चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज आपण एक मस्त मालवणी अंड्याचा रस्स्याची रेसिपी बघूया। इथे आपल्याला एक वाटप तयार करायचं आहे। कांदा, खोबरं दोन्ही सुकं आणि ओलं खोबरं। तर इथे मी 2 कांदे लांबट चिरलेले आहेत आणि ते नुसतेच परतून घेत आहे थोडेसे ब्राऊन होईपर्यंत आणि मग त्याच्यात तेल घालून ते कुरकुरीत होईपर्यंत परतून घेणार आहे। कांद्याचा रंग बऱ्यापैकी ब्राऊन झालेला आहे। आता त्याच्यात आपण साधारण 1 ते 2 टेबलस्पून तेल घालून कुरकुरीत होईपर्यंत परतून घेऊया। कांदा ब्राऊन झालेला आहे, हा आपण एका मिक्सर मध्ये काढून घेऊया। आता ह्याच्यात मी 1 वाटी ओलं खोबरं चांगलं ब्राऊन होईपर्यंत परतून घेते। खोबरं पण छान ब्राऊन झालेलं आहे। ह्याला 3 मिनिटं लागली, 2 ते 3 मिनिटं। हे पण आता कांद्याबरोबर आपण वाटून घेऊया। शेवटचे इन्ग्रेडियंट जे परतायचं आहे ते म्हणजे सुकं खोबरं। अर्धा वाटी सुकं खोबरं चांगलं खरपूस ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया। सुकं खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही। ह्याला साधारण आपण 1 ते 2 मिनिटच भाजलेलं आहे। छान खरपूस भाजलेलं आहे। हे भाजलेलं कांदा खोबरं आपण आता हे थंड होईपर्यंत थांबून बारीक वाटून घेऊया। हे थंड झालेलं आहे। आता आपण हे छान बारीक वाटून घेऊया। त्याच्यात मी साधारण 1 वाटी पाणी घातलेलं आहे। वाटप छान बारीक वाटलं गेलेलं आहे। आता आपण आपला रस्सा तयार करायला घेऊया। त्याच्यासाठी मी इथे 3 टेबलस्पून तेल गरम करून घेते। तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावर त्याच्यात आपण 1 कांदा बारीक चिरलेला जरासा गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया। कांदा गुलाबी झालेला आहे, त्याच्यात आपण 1 टीस्पून लसणीची पेस्ट आणि 1 टीस्पून आल्याची पेस्ट घालून त्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेऊया। आलं लसूणचा कच्चा वास गेलेला आहे। आता ह्याच्यात आपण मालवणी मसाला घालून घेऊया। तुमच्याकडे जर मालवणी मसाला रेडीमेड मिळत नसेल तर त्याची रेसिपी मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही तसं बनवू शकता। आता मी ह्याच्यात 2 ते 3 टीस्पून मालवणी मसाला घालून काही सेकंडच परतून घेते आणि मग आपण वाटप जे बनवलं होतं तेही घालून काही सेकंड परतून घेत आहे। मसाला आपण चांगला परतून घेतलेला आहे। आता ह्याच्यात आपण 1 वाटी पाणी घालूया। आता ह्याच्यात मी चवीप्रमाणे मीठ घालते। रस्सा छान शिजलेला आहे। आता त्याच्यात आपण 4 अंडी उकडलेली घालून पुन्हा एकदा झाकण लावून 5 मिनिटं शिजवायला ठेवूया। 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपला मालवणी अंड्याचा रस्सा तयार आहे। एका सर्विंग बोल मध्ये आपण हे काढून घेऊया। थोडीशी कोथिंबीर घालून आपण त्याला सजवूया। आपला मालवणी अंड्याचा रस्सा तयार आहे। चपाती बरोबर पण खाऊ शकता आणि थोडंसं पातळ बनवून भाताबरोबरही खाऊ शकता। तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशाच सोप्या रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।